12वीचे विद्यार्थी, आज आपण पेपर फर्स्ट क्लिनिकल पॅथॉलॉजी, हिमॅटॉलॉजी आणि ब्लड बँक याच्यामधला पुढचा धडा, आणि तो पुढचा धडा काय आहे आपला, तर ब्लड सेल्स वरती आहे. ब्लड सेल काउंट, रक्तातल्या ज्या पेशी आहेत त्या पेशींची संख्या मोजणे, त्या पेशींची माहिती घेणे. First of all, we should know how many blood cells are there. There are three types of blood cells. Erythrocyte, that is also called as red blood cell or red blood corpuscles. Leukocyte, they are also called as white blood cells or white cell corpuscles. Third is thrombocytes or platelets. So, erythrocyte, leukocyte, thrombocyte, RBC, WBC and platelet. These are the three types of blood cells, and they are very important. These are the three types of blood cells: RBC, red blood cells, white blood cells and platelets. These are the three types of cells. There is a definite blood cell count. रक्तामध्ये ह्या पेशींची संख्या एक विशिष्ट अशी आहे. ती कमी झाली, जास्त झाली तर आपल्याला काही आजाराचं निदान करता येतं. म्हणून लॅबोरेटरीमध्ये रक्तातील पेशींची संख्या मोजणे, ब्लड सेल काउंट, हे अत्यंत महत्त्वाची अशी तपासणी आहे आणि ती दैनंदिन तपासणी असते. रोज लॅबोरेटरीत जर आपण गेलो पाहिलं तर कंप्लीट ब्लड काउंट CBC नावाची तपासणी आलेली असते आणि ती CBC ची तपासणी याची संख्या खूप मोठी असते. बऱ्याचशा रुग्णांची रोज CBC करून बघावी लागते. तर कंप्लीट ब्लड काउंट हा धडा आपण आज सुरू करत आहोत. CBC, त्याच्यामध्ये रेड ब्लड सेल काउंट, व्हाईट ब्लड सेल काउंट आणि प्लेटलेट काउंट तिन्हीची माहिती आपण घेणार आहोत. आज सुरुवातीला आपण थोडक्यात माहिती घेऊया रेड ब्लड सेलची. रेड ब्लड सेल्स, व्हॉट इज द मॉर्फोलॉजी ऑफ रेड ब्लड सेल्स, हाऊ ए रेड ब्लड सेल लुक्स अंडर मायक्रोस्कोप. लाल पेशी मायक्रोस्कोप खाली कशी दिसते. सो द रेड ब्लड सेल which is biconcave or disc shaped, थाळी फेक मधली थाळी असते ना तशी. It is biconcave or disc shaped. It is non-nucleated and it is the smallest blood cell. रक्तातल्या ज्या पेशी आहेत त्याच्यामध्ये सर्वात लहान अशी पेशी कुठली आहे तर रेड ब्लड सेल. It is the smallest blood cell. It is biconcave or disc shaped. It is non-nucleated. Another important thing, where this cell is produced. So this blood cell, this red blood cell, it is produced in the bone marrow. Red blood cell is produced in the bone marrow. And the life of red blood cell, परीक्षेत प्रश्न विचारला जातो, the life of red blood cell is 120 days. किती? 120 दिवस. The life of red blood cell is 120 days. So remember simple thing, red blood cells are the smallest blood cells. They are disc shaped. They are non-nucleated. They are produced in the bone marrow and their life is 120 days. एक तयार झालेली लाल पेशी 120 दिवस म्हणजे 4 महिने जगते आणि त्याच्यानंतर ती मृत होते, परत नवीन तयार होते. ह्या रेड ब्लड सेलचं वैशिष्ट्य काय आहे? इट कंटेन्स हिमोग्लोबिन. त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन नावाचा घटक आहे which carries oxygen, जो ऑक्सिजन वाहक आहे, ऑक्सिजन शरीरभर वाहून नेतो. So this is the useful information about red blood cell. Now you have to count the number of red blood cells in your blood. What is the requirement? तुम्हाला लाल पेशींची संख्या मोजायची आहे. लॅबोरेटरीमध्ये काय काय साहित्य लागेल? सर्वात प्रथम पेशी बघायची म्हणलं, सेल बघायची म्हणलं काय लागतं? द फर्स्ट रिक्वायरमेंट इज मायक्रोस्कोप. यू कॅनॉट सी ए सेल विथ युअर नेकेड आईज. डोळ्याला दिसत नाही, अशी उघड्या डोळ्यांनी पेशी दिसत नाही. यू नीड ए मायक्रोस्कोप. दिस इज द फर्स्ट रिक्वायरमेंट. सेकंड रिक्वायरमेंट, व्हेनेवर यू वॉन्ट टू काउंट, कुठलीही गोष्ट मोजायची म्हटल्यानंतर आपल्याला मीटर लागतं. लाईटचं मीटर आहे, आपलं पाण्याचं मीटर आहे. सो यू नीड ए हिमोसायटोमीटर. हिमोसायटोमीटर त्याला काय म्हणतात? न्यूबर्स चेंबर. न्यूबर्स चेंबर.
So first is microscope, second is hemocytometer. Third thing is you need a RBC diluting fluid. लाल पेशींची संख्या खूप जास्त असल्यामुळे मोजताना गर्दी होते मायक्रोस्कोपच्या खाली, म्हणून त्याला थोडं पातळ करणे, डायल्यूट करणे, त्याच्यासाठी आरबीसी डायल्यूटिंग फ्लुइड, राइट? आरबीसी डायल्यूटिंग फ्लुइड. Then fourth thing what you need a pipette that is called as RBC pipette to take the blood, a definite amount of blood. आपल्याला काही ब्लड घ्यायचं आहे, मोजून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी पिपेट, आरबीसी पिपेट. So these are the requirement for the RBC count, and more than that, for blood cell count you need little bit blood, 1 or 2 drops of blood. So you need the requirement for finger prick. Finger prick साठी ज्या काही रिक्वायरमेंट आहेत, लॅन्सेट आहे किंवा डिस्पोजेबल निडल आहे, स्पिरिट स्वॅब, कॉटन स्वॅब, याची पण तुम्हाला गरज आहे ब्लड कलेक्शनसाठी. म्हणून पहिल्यापासून जर आपण बघितलं काय रिक्वायरमेंट आहे, मायक्रोस्कोप, आरबीसी पिपेट, हिमोसायटोमीटर, आरबीसी डायल्यूटिंग फ्लुइड, and lancet or disposable sterile needle, spirit swab, cotton swab. Right? So these are the requirements. Before going to the RBC count, let us know something about hemocytometer or Newbur's chamber. Newbur's chamber विषयी थोडक्यात माहिती घेऊया. जे न्यूबर्स चेंबर आहे ही काचेची जाड पट्टी आहे. इट इज अ थिक ग्लास स्लाइड. नुसतीच काचेची जाड पट्टी नाहीये. इफ यू सी द सेंट्रल एरिया, त्याच्यामध्ये 2 ग्रूव्ह आहेत, 2 खाचा आहेत. त्या न्यूबर्स चेंबरचा जो मध्यवर्ती भाग आहे त्याच्यामध्ये 2 खाच आहेत, पण त्या खाचा चिटकून नाहीये, एकमेकापासून थोड्या दूर आहेत. एकमेकापासून थोड्या दूर असलेल्या ह्या खाचा आहेत. देर आर 2 सेंट्रल ग्रूव्हज which are little bit apart from each other. And in between the 2 grooves, या 2 खाचांच्या मध्ये there is a ruled area, रेखा मारलेला असा एरिया आहे. So what is Newbur's chamber? Newbur's chamber is used for counting blood cells. Newbur's chamber, it is a thick glass slide. It has got a 2 grooves at the center which are apart. In between the 2 grooves, there is a ruled area. If you see the ruled area under microscope, तो रेघाळा जो भाग आहे, रेखा मारलेला चौकोन असलेला जर भाग मायक्रोस्कोप खाली तुम्ही बघितला, हाय पॉवर खाली, तर तुम्हाला काय दिसतं? यू सी द स्क्वेअर्स, चौकोन दिसतात. इफ यू सी देर आर 4 लार्ज कॉर्नर स्क्वेअर्स अँड देर इज ए सेंट्रल स्क्वेअर. 4 कोपऱ्यातले 4 चौकोन आणि सेंटरला असलेला 1 चौकोन, याच्याकडे तुम्ही लक्ष केंद्रित करा. आपल्याला ब्लड सेल काउंट करत असताना कशावर लक्ष केंद्रित करायचं हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्या न्यूबर्स चेंबरमध्ये चौकोन आहेत, पण त्या चौकोनातले 4 कोपऱ्यातले 4 मोठे चौकोन आणि सेंटरचा 1 चौकोन, याच्यावर लक्ष करा. ब्लड सेल काउंट म्हणजे त्यातला जो सेंटरचा जो चौकोन आहे तो आपण आरबीसी काउंट साठी वापरतो. The central square of Newbur's chamber is used for RBC count. गाळलेल्या जागामध्ये विचारलं जातं, न्यूबर्स चेंबरचा कुठला स्क्वेअर, कुठला चौकोन हा आपण आरबीसी काउंट साठी वापरतो? सेंट्रल स्क्वेअर, मध्यवर्ती चौकोन. तो मधला जो चौकोन आहे तो आपण आरबीसी काउंट साठी वापरतो. त्या मधल्या चौकोनात एकूण 400 छोटे छोटे स्क्वेअर आहेत. किती आहेत? 400. 400 small squares are there. So this is about the Newbur's chamber. त्या न्यूबर्स चेंबर वरती ठेवण्यासाठी कव्हर स्लिप येते, एक थोडीशी लांब आणि जाड अशी असते. कव्हर स्लिप न्यूबर्स चेंबर वर तुम्ही ठेवू शकता. तर न्यूबर्स चेंबरची थोडक्यात माहिती झाली. इट इज अ थिक ग्लास स्लाइड. इट हॅज गॉट अ रूल्ड एरिया. Among the ruling, we have to concentrate on the central square, and the central square of the Newbur's chamber is divided into 400 small squares. अगदी छोटी माहिती, थोडक्यात माहिती. बाकीचं डिटेल आपण प्रॅक्टिकल मध्ये आपलं न्यूबर्स चेंबर आहे त्याच्यामध्ये बघता येईल. आता आपण सुरुवात कशी करायची आहे? प्रोसिजर ऑफ आरबीसी काउंट. आरबीसी काउंट आपल्याला मोजायची आहे आणि आरबीसी काउंट मोजत असताना प्रोसिजर कशी करायची आहे? तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, तर पहिल्यांदा हा न्यूबर्स चेंबर मायक्रोस्कोप खाली लावायचा आहे
आणि त्यातला जो सेंट्रल स्क्वेअर आहे तो फोकस करून ठेवायचा आहे. So the first step of RBC count is adjust the new burst chamber under microscope. Focus on central large square. This is done under high power. High power objective जो आहे 40x high power objective of the microscope. मायक्रोस्कोप मध्ये 3 ऑब्जेक्टिव्ह आपण बघितलेले आहेत. लो पॉवर, हाय पॉवर, ऑइल इमर्शन. या ठिकाणी हाय पॉवर खाली 40x खाली आपल्याला तो न्यू बर्स्ट चेंबर मधला जो सेंट्रल स्क्वेअर आहे तो सेंट्रल स्क्वेअर फोकस करायचा आहे. ही पहिली स्टेप आहे. वन्स यू सी द सेंट्रल स्क्वेअर क्लिअरली then you go for the further procedure. What is the further procedure? The further procedure is a finger prick. You have to clean the fingertip with spirit swab. Give a bold prick. The blood will come on the fingertip. Collect or suck the blood in the RBC pipette up to 0.5 mark. आता RBC pipette कसं असतं? RBC pipette जे आहे ती अशी एक काचेची नळी आहे छोटीशी आणि त्याच्या मधल्या बाजूला एक फुगवटा आहे, त्याला बल्ब म्हणतात, बल्ब. आणि त्या काचेच्या नळीला एक रबराची नळी जोडलेली आहे. काचेच्या नळीला रबराची नळी जोडलेली आहे. ती जी काचेची नळी आहे ती RBC पिपेट आणि त्याला जोडलेली रबराची नळी तुम्ही तोंडात धरून रक्त ओढण्यासाठी. तर ती जी काचेची नळी आहे त्याच्यामध्ये 2 मार्किंग आहेत. There are 2 markings over RBC pipette. 0.5 and 101. 0.5 and 101. 0.5 हे खालचं मार्किंग आहे आणि तो जो बल्ब आहे सेंट्रल फुगीर भाग त्याच्या वरचं मार्किंग आहे 101. The lowermost marking on the RBC pipette is 0.5. The uppermost marking on the RBC pipette is 101. And there is a red bead in the bulb. तो जो फुगीर भाग आहे त्या फुगीर भागामध्ये लाल रंगाचा मणी आहे ओळखायसाठी तुम्हाला की हे RBC पिपेट आहे. देयर इज अ रेड कलर बीड इन द बल्ब. तसं ते RBC पिपेट आहे. सो वी हॅव डन ए फिंगर प्रिक. द ब्लड इज कमिंग ऑन द फिंगर टिप. नाउ यू हॅव टू सक द ब्लड अप टू 0.5 मार्क ऑफ द RBC पिपेट. या ठिकाणी ब्लड सक करायचं 0.5 पर्यंत. RBC पिपेट मध्ये रक्त किती घ्यायचं आहे? 0.5 मार्क पर्यंत. नाउ यू हॅव टू सक द RBC डायल्युटिंग फ्लुइड. RBC डायल्युटिंग फ्लुइड रेडीमेड मिळतं बाजारात. RBC पातळ करायचा पदार्थ, द्रव पदार्थ. RBC डायल्युटिंग फ्लुइड जे आहे ते आपल्याला कितीपर्यंत ओढायचं आहे? 101 मार्क पर्यंत. म्हणजे हे पिपेट आहे, या पिपेटमध्ये सुरुवातीला 0.5 खालची मार्किंग तिथपर्यंत आपण काय घेतलेलं आहे? ब्लड घेतलंय. त्याच्यानंतर वरती ओढत यायचंय सरळ सरळ. काय ओढायचंय? डायल्युटिंग फ्लुइड. डायल्युटिंग फ्लुइड 101 पर्यंत ओढायचं आहे. राईट. यू हॅव टू सक द RBC डायल्युटिंग फ्लुइड अप टू 101 मार्क. नाउ यू हॅव टू लिटल बिट टिल्ट द पिपेट. आता पिपेट थोडं तिरकं करायचं आणि शेक इट, रोल इट. रोल करायचंय, गोल गोल फिरवायचं. असं फिरवलं तर सगळं खाली सांगतात, तिरकं करून फिरवायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे? ब्लड आणि डायल्युटिंग फ्लुइड दोन्ही मिक्स होणार आहे. राईट. ब्लड आणि डायल्युटिंग फ्लुइड मिक्स होणार आहे. सो जस्ट रोल द RBC पिपेट. फर्स्ट यू हॅव डन ए फिंगर प्रिक. यू हॅव टेकन ब्लड अप टू 0.5 mark. You have sucked the RBC dilating fluid up to 101 mark. You have rolled the pipette. Now next step is you have to charge the new burst chamber. New burst chamber charge करणे म्हणजे न्यू बर्स्ट चेंबरला काही मोबाईल चार्ज केल्यासारखं नाही आहे. न्यू बर्स्ट चेंबर चार्ज करणे याचा अर्थ न्यू बर्स्ट चेंबरच्या वरती तुम्हाला एक कव्हर स्लिप ठेवायची आणि त्या कव्हर स्लिपच्या खाली हे जे ब्लड आहे RBC पिपेट मधलं जे ब्लड आहे त्याचा एक ड्रॉप सोडायचा आहे. त्याला म्हणायचं चार्ज द न्यू बर्स्ट चेंबर. सो यू हॅव ऑलरेडी ऍडजस्टेड द न्यू बर्स्ट चेंबर अंडर मायक्रोस्कोप. कीप ए कव्हर स्लिप ओव्हर द न्यू बर्स्ट चेंबर. न्यू बर्स्ट चेंबर वरती आता कव्हर स्लिप ठेवा अँड यू कीप ए ड्रॉप ऑफ ब्लड फ्रॉम RBC pipette under the new burst chamber. Keep a drop of RBC pipette
from new burst chamber, from RBC pipette over the new burst chamber. एक ड्रॉप ब्लडचा, एक ड्रॉप त्या कव्हर स्लिपच्या खाली सोडायचा, तो पसरतो सगळीकडे. राईट. नाउ यू हॅव टू ऑब्झर्व फॉर आरबीसीज. आता मायक्रोस्कोप खाली बघायचंय आणि लाल पेशी दिसतात का बघायचंय. वन्स यू स्टार्ट सीइंग द रेड ब्लड सेल्स, तुम्हाला लाल पेशी दिसायला सुरुवात होती. त्या लाल पेशी कशा आहेत त्याची मॉर्फॉलॉजी सांगितलेली आहे. छोट्या पेशी आहेत, बायकॉन्केव्ह आहेत. Once you see the red blood cells, you have to count the number of red blood cells in the central square. जो सेंट्रल स्क्वेअर मायक्रोस्कोप खाली ऍडजस्ट केलेला आहे त्याच्यामधल्या पेशींची संख्या तुम्हाला मोजायची आहे. त्याच्यामधल्या पेशींची संख्या तुम्हाला मोजायची आहे. आता ही मोजायची एक पद्धत आहे. मायक्रोस्कोप खाली जेव्हा पेशी मोजतो त्यावेळेस आपल्याला एका डायरेक्शनने पुढे जायचं आहे, परत थोडं खाली यायचंय, परत पाठीमागे यायचं. त्याला झिगझॅग म्हणतात. झिगझॅग प्रकारे करतात ना, त्या पद्धतीनं तुम्हाला त्या पेशी मोजायच्या आहेत. प्रॅक्टिकलमध्ये तुम्हाला समजेल की कशा पद्धतीनं त्या पेशी मोजायच्या आहेत. तर मायक्रोस्कोप खाली तुम्हाला त्या सेंट्रल स्क्वेअर मध्ये जेवढ्या लाल पेशी आहेत तेवढ्या मोजायच्या आहेत. मग तेवढ्याच पेशी आपल्या शरीरात आहेत का? नाही. त्याच्यानंतर एक फॉर्म्युला आहे. आपण जेवढ्या पेशी सेंट्रल स्क्वेअर मध्ये मोजणार आहोत त्याचं नाव आहे एन. त्याचं नाव काय आहे? एन. एन इंटू 10,000. एन गुणिले 10,000 ही आपल्या लाल पेशींची संख्या येणार आहे. दिस विल बी द नंबर ऑफ रेड ब्लड सेल्स. एन गुणिले 10,000. आता तुम्ही म्हणाल हे कुठून आलं? वेअर फ्रॉम दिस 10,000 केम? तर हे 10,000 जो आकडा आलेला आहे तो आकडा आपला येतो डायल्युशन फॅक्टर, डेप्थ ऑफ द न्यू बर्स्ट चेंबर, याच्यापासून आपल्याला हा आकडा येत असतो. हा आकडा कसा आला हे काढत आपण बसायचं नाही. हा आकडा येण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी, डायल्युशन, आपण रक्त पातळ केलेलं आहे, डायल्युशन फॅक्टर, अँड सेकंड वन इज द डेप्थ ऑफ द इच स्क्वेअर ऑफ न्यू बर्स्ट चेंबर. न्यू बर्स्ट चेंबरची खोली आहे न्यू बर्स्ट चेंबरची, त्या डेप्थचा आपण विचार केलेला आहे. या सगळ्याचे गुण शेवटचा फॉर्म्युला आलेला आहे एन इंटू 10,000 सेल्स पर क्युबिक मिलीमीटर. एन म्हणजे तुम्ही मोजलेली संख्या गुणिले 10,000. साधं सोपं गणित आहे. त्या सेंट्रल चौकोनामध्ये जेवढ्या तुम्ही लाल पेशी मोजल्या त्यांना नाव द्या एन, गुणिले 10,000 करा. जो आकडा येईल तो तुम्हाला दिलेल्या ब्लड सॅम्पल मधल्या आरबीसीची संख्या आहे. राईट. आरबीसी काउंट N into 10,000 cells per cubic millimeter. This is a RBC count. Now what is the normal RBC count? Normal RBC count is in men it is 4.5 to 5.5 million per cubic millimeter. In female it is little bit less, it is 3.5 to 5.5 million per cubic millimeter. 3.5 ते 5.5 ही महिलांमधली मिलियन लक्षात ठेवा आकडा, मिलियन. आणि पुरुषामध्ये 4.5 ते 5.5 मिलियन पर क्युबिक मिलीमीटर. हा पण शब्द महत्वाचा आहे, पर क्युबिक मिलीमीटर. आरबीसी डब्ल्यूबीसी कुठलीही काउंट सांगत असताना एकक काय आहे? पर क्युबिक मिलीमीटर. सो द आरबीसी काउंट इज इन मेल इट इज 4.5 to 5.5 per cubic millimeter. In females 3.5 to 5.5 cubic millimeter, million per cubic millimeter. So these are the normal counts. So simple procedure, again I will tell you. शेवटीला परत एकदा प्रोसिजर सांगतो. First what you have to do is you have to adjust the new burst chamber under microscope, focus on the central square, take a RBC pipette, do a bold finger prick, suck the blood up to 0.5 mark of the RBC pipette, suck the RBC diluting fluid up to 101 mark, shake the pipette gently, charge the new burst chamber by putting a drop of blood from RBC pipette. Observe for the red blood cells in the central square. Count the number of red blood cells in the central square. The number of counted red blood cell is labeled as N, and the last formula for RBC count is N into 10,000 cells per cubic millimeter. So this is all about the RBC count.